Welcome back. Today we will be discussing about resonance and then resonance effect. What is resonance? The statement or the definition of resonance is the phenomenon in which two or more structures of the same compound can be written. The phenomenon in which two or more structures of the same compound can be written. एकाच कंपाऊंडचे एकपेक्षा अधिक स्ट्रक्चर लिहिले जाऊ शकतात. बट नन ऑफ द स्ट्रक्चर्स, ह्यापैकी कुठलाही स्ट्रक्चर, बट नन ऑफ द स्ट्रक्चर्स रिप्रेझेंट्स द रियल स्ट्रक्चर. अरे मग इतके स्ट्रक्चर लिहिलास कशाला? सो सेम कंपाऊंड कॅन बी रिटन विथ मेनी स्ट्रक्चर्स, बट नन ऑफ द स्ट्रक्चर्स रिप्रेझेंट द रियल स्ट्रक्चर. मग रियल स्ट्रक्चर कोणतं आहे? रियल स्ट्रक्चर इज द हायब्रिड ऑफ ऑल द स्ट्रक्चर्स. म्हणजे काय? फर्स्ट अँड बेसिक एक्झाम्पल वी विल टेक, ऑलवेज वी टेक बेन्झीन. सो रेझोनन्स, द फिनॉमिनन इन विच two or more structures of the same compound can be written. Okay. So benzene, you know the formula, molecular formula is C6H6, benzene. C6H6. Now, if I write here like this, this is the first structure, structure 1, and second structure I write here. I will change the position of pi bond. I will change here. Alternate. Okay. Now this is second structure. Experimentally असं लक्षात आलेलं आहे की हा जो स्ट्रक्चर आहे बेन्झीनचे काही प्रॉपर्टीज एक्सप्लेन करतो. हा जो स्ट्रक्चर आहे बेन्झीनचे आणखीन काही प्रॉपर्टीज एक्सप्लेन करतो. बट ह्या दोन्हीपैकी एक असा स्ट्रक्चर कुठला नाही आहे ते सगळेचे सगळे प्रॉपर्टीज एक्सप्लेन करतो. सगळे प्रॉपर्टीज एक्सप्लेन करणारा स्ट्रक्चरच रियल स्ट्रक्चर असणार आहे. ऑल द प्रॉपर्टीज ऑफ बेन्झीन इज एक्सप्लेन्ड बाय द हायब्रिड स्ट्रक्चर ऑफ दीज टू स्ट्रक्चर. हायब्रिड. ओके. This is neither ghoda nor gadav. This is a khecher, a hybrid of the resonance. So हे एकमेकात रूपांतर होतात असं गृहीत धरूया. वी आर शोईंग द रेझोनेटिंग स्ट्रक्चर. ह्याला रेझोनेटिंग स्ट्रक्चर 1 म्हणतात, ह्याला रेझोनेटिंग स्ट्रक्चर 2 म्हणतात. बॉन्डिंग, केमिकल बॉन्डिंग ज्यांनी ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे, त्यांच्या लक्षात येईल दिस रेझोनन्स व्हेरी इम्पॉर्टंट है ना. अँड you see, this is the real structure. That double bond is oscillating. We call it as. So this is a canonical structure 1, canonical structure 2, किंवा ह्याला contributing structures म्हणतात, किंवा resonating structure 1, resonating structure 2, and this is a hybrid. ह्या दोघांचा मिक्स होऊन काही इंटरमिजिएट कंपाऊंड जो तयार होईल ह्याची पण आणि ह्याची पण गुण समावून घेतलेला, दॅट इज कॉल्ड एज द रेझोनन्स हायब्रिड. मग एक प्रश्न निर्माण होतो, हा स्ट्रक्चर बरोबर आहे की नाही? खरं आहे की नाही? खरं आहे. हा स्ट्रक्चर खरं आहे की नाही? खरं आहे. पण खरं काय? द रियल. आपण लहान मुलांना विचारतो बघा, खरं सांग काय घडलं. तसं द रियल स्ट्रक्चर इज द हायब्रिड ऑफ ऑल दीज टू स्ट्रक्चर्स. सो द रियल स्ट्रक्चर ऑफ बेन्झीन इज अ रेझोनन्स हायब्रिड ऑफ स्ट्रक्चर 1 अँड स्ट्रक्चर 2. बघा डेफिनेशन आणि एकदा. द फिनॉमिनन इन विच two or more structures of the same compound benzene can be written, लिहिता येतील. none of the structures, ह्या दोन्हीपैकी कुठलाही एक स्ट्रक्चर असा नाही represents the real structure. none of the structure is real.
but real is the hybrid of all these structures. Hybrid of all these structures. Are you getting? Are you following? Very good. What are the conditions in resonance? In resonance, what happens, In resonance, the position of atoms, whichever are there. See this position of atoms. See the position of atoms. C bond, C bond, C bond, C, and राहिलेले सगळे H. You could see that in resonance, the position of atoms does not change. Only there is a change in the position of pi electrons. There is a change in the position of pi electrons. That means, sir, the pi electrons are what they are doing? Oscillating. So there is delocalization. म्हणजे एकाच ठिकाणी ते इलेक्ट्रॉन्स नसून ते इलेक्ट्रॉन्स असं फिरतात, delocalize होतात, है ना. सो हियर वी कॅन से दिस बॉन्ड इज गोइंग हियर. हा बॉन्ड इकडे येतो, हा बॉन्ड तिकडे येतो, हा बॉन्ड तिकडे येतो, आणि हे सतत फिरत राहतं. आर यू गेटिंग? आणि ह्यामध्ये जे डबल सिंगल डबल किंवा डबल सिंगल इलेक्ट्रॉन किंवा डबल सिंगल लोन पेअर अशी परिस्थिती येते, त्याला आपण कॉन्जुगेशन असंही म्हणतो. कॉन्जुगेशन है ना. Conjugation. I will now tell you what is conjugation. But before that, did you understand this? Resonance. All right. Okay. Here. What is conjugation? What is conjugation? Or what is conjugated system? They say in a Lewis structure of multiple bonds. In a Lewis structure of many multiple bonds, double bonds आहेत म्हणून समजा, multiple bonds आहेत, त्याच्यामध्ये there is alternation of double single, that is called as conjugation. Double single, that is a conjugation. For example, आपण असं लिहिलं CH2 double bond CH double bond CH2 वगैरे. There is a possibility of conjugation, double, single, double, and then in such a Lewis structure, there may be conjugation, and such a system may be a resonance structure. असे जिथं कॉन्जुगेशनची शक्यता आहे तिथं रेझोनन्स असण्याची शक्यता आहे. and you should know resonance leads to stability. Whenever resonance will take place, whenever there will be resonating structures, the structure will lead to stability. The stability is there. आपण ह्याच्या अगोदर बघितलेलं कार्बोकॅटायन आणि कार्बॅनियन आयन स्टेबिलिटी. तसेच we are going to discuss the structural stability due to resonance. Are you getting? ठीक आहे. So here another very good example of resonance I will tell you, nitromethane. So CH3N, okay, double bond O. Here already this lone pair is there, but oxygen now has taken one electron from outside, म्हणून ह्याला मायनस बघा. and this is there, sir, electrons of lone pairs of electrons of oxygen. Are you getting? ऑक्सिजनचा atomic number लिहून हे outer Lewis structure लिहिण्याचा प्रयत्न करा. नाही आलं मला विचार. Okay, now see here the question arises, sir, तो n डबल बॉन्ड इथंच आहे की इथंच आहे? इथं आहे की इथं आहे? अरे दोन्हीकडे आहे. कधी इथं आहे, कधी इथं आहे, कधी इथं आहे, कधी. Means you can write this structure like this. This bond will be shifted to electron. बॉन्डचा इलेक्ट्रॉन आणि इलेक्ट्रॉनचा बॉन्ड, बॉन्डचा इलेक्ट्रॉन आणि इलेक्ट्रॉनचा बॉन्ड. That is resonance. Now see, एकमेकात काय होतात? कन्वर्ट होतात. So CH3N, this is O sir, electrons.
O मायनस, अगेन डबल बॉन्ड O. हे इलेक्ट्रॉनचा बॉन्ड झाला ना. दिस इज स्ट्रक्चर 1, दिस स्ट्रक्चर 2. The real structure is the hybrid of these two structures. The real structure is the hybrid of two structures. मायनस इथं आहे का इथं आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. Minus half, minus half. So there is a resonance. There is a resonance. Ring, ring, ringa, ring, ring, ringa. There is a resonance. Are you getting this? Yes. So the phenomenon in which two or more structures of the same compound can be written. Two or more structures of the same compound can be written having identical position of atoms. बघा atoms चं position same आहे, but differ in the position of pi electrons. म्हणजे ह्याचा अर्थ असा झाला delocalization. delocalize, एका ठिकाणी न बसणे इलेक्ट्रॉन्स फिरत राहणे. Delocalization of pi electrons is the cause of resonance. What is the cause of resonance? Delocalization of pi electrons is the cause of resonance. Okay? Now see, next part. Here see. Can you give me any proofs, theoretical proofs, कि resonating structures really exist? हायब्रिड स्ट्रक्चर असं खरोखर असतात का? कारण हा रेझोनन्स हा हायपोथेटिकल फिनॉमिना आहे. हायपोथेटिकल म्हणजे असं भाकीत केलेलं, गेस केलेलं, इमॅजिन केलेलं. बट इट इज ट्रू. आपण अप्लाय करू शकतो रेझोनन्स. बघूया एनी कॉन्क्रीट प्रूफ्स यू आर गेटिंग. लेट अस सी. नाउ द फर्स्ट वन, अगेन द फर्स्ट एक्झाम्पल आय विल टेक, that is benzene. Here see, you could see in benzene what we are expecting. कार्बन सिंगल बॉन्ड, रेग्युलर कार्बन सिंगल बॉन्डचा बॉन्ड डिस्टन्स किंवा बॉन्ड लेंथ, बॉन्ड डिस्टन्स मी थोडंसं हा असं मोठा करून दाखवतो बरं का, एनलार्ज असं दाखव. बघा बघा, CH कार्बन सिंगल बॉन्ड. नेहमी लक्षात घ्या, सिंगल बॉन्ड डिस्टन्स किंवा बॉन्ड लेंथ किती आहे? 154 pm, पिकोमीटर. And what is the double bond distance? Do you know what is the double bond distance? It is approximately 133 pm. स्टेट आणि CBSE मध्ये थोडस काही ठिकाणी 133, 134 असं झालेलं आहे. अंडरस्टूड है ना? But when experimentally it was seen that all these bonds were identical, same bonds. I will tell you, the hybrid structure ज्यावेळी विचारात घेण्यात आला, the hybrid structure, this bond length was 138 or sometimes called 139 picometer, which is neither a double nor single but a hybrid, intermediate. म्हणजे हा कार्बन बॉन्ड 138 आहे, हा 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 138 आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला? This is experimental. Oh sorry, this is theoretical, expected कार्बन सिंगल बॉन्ड लेंथ किती आहे? 154 पिकोमीटर. बट observed is 130. Sorry, this is also expected है ना? म्हणजे सिंगल 154, डबल 133 असला पाहिजे, पण वास्तविक काय आहे? 138 or 139 पिकोमीटर. and all bonds are identical. म्हणजे काय झालं? neither single nor double, hybrid. So this supports what? Resonance. This supports resonance. Okay. Another example मगाशी मी जे दिलं तुम्हाला, तो नायट्रोमिथेनचा एक्झाम्पल आपण दिला. CH3N डबल बॉन्ड O आणि O मायनस.
ज्यावेळी हे दोन्ही बॉन्ड लेंथ कम्पेअर केले किंवा नेचर ऑफ NO आणि NO बोथ वर हॅव्हिंग द सेम बॉन्ड लेंथ, that means resonance is supported. Are you getting this? Correct. So this is resonance. This is resonance. Now, what is resonance energy? What is resonance energy? What is resonance energy? Resonance energy म्हणजे काय? Resonance energy. Now, I will give one another very famous example of resonance. Very famous example of resonance. Right? Which is that क्लोरोबेन्झिनचं एक्झाम्पल देऊया. अरोमॅटिक कंपाऊंड्सचा एक्झाम्पल आहे. मी क्लोरोबेन्झिनचं एक्झाम्पल करणार आहे आणि तुम्हाला वेगळे एक्झाम्पल्स देणार आहेत होमवर्कसाठी. Now see, chlorobenzene, you know chlorobenzene, this is benzene आणि इथं chlorobenzene आणि इथे लोन पेअर आहेत, तुम्हाला माहिती है ना. हा CCl बॉन्ड मध्ये हा Cl इलेक्ट्रॉन इकडे खेचत असतो, त्याला -I इफेक्ट म्हणायचं. -I सिंगल बॉन्ड मध्ये असं इलेक्ट्रॉन EWG इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप है ना, ते सोडून द्या. आपण आता काय करूया, हे इलेक्ट्रॉन्स इथं येत आहेत, ह्या इलेक्ट्रॉनचा बॉन्ड होते सर, तर ह्या बॉन्डचा इलेक्ट्रॉन, दिस इज रेझोनन्स, दिस इज रेझोनन्स, दिस इज रेझोनन्स. नाव असं ह्या पद्धतीने दुसरा स्ट्रक्चर, हा पहिला स्ट्रक्चर मानूया आपण, हा दुसरा स्ट्रक्चर, त्याला म्हणायचं रेझोनेटिंग स्ट्रक्चर 1, कॅनॉनिकल स्ट्रक्चर 1, हे 2. बघा हा हे इलेक्ट्रॉन इथं आले डबल, हे Cl प्लस झालं आणि दिस इज बॉन्डचा इलेक्ट्रॉन झाला म्हणजे मायनस बॉन्ड. दिस इज स्ट्रक्चर 2. हे खरं आहे का, हे खरं आहे, हे पण खरं आहे, हे पण खरं आहे. खरं काय आहे, हायब्रिड, सगळ्या स्ट्रक्चर्सचा हायब्रिड. ओके, देन नेक्स्ट वन, अनदर स्ट्रक्चर, यू आर राइटिंग अनदर स्ट्रक्चर. इलेक्ट्रॉनचा बॉन्ड, बॉन्डचा इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉनचा बॉन्ड, बॉन्डचा इलेक्ट्रॉन. सो दिस इज इलेक्ट्रॉन अगेन, डबल बॉन्ड Cl प्लस. ह्या इलेक्ट्रॉनचा बॉन्ड, बॉन्डचा इलेक्ट्रॉन. Again we are writing sir double, this is minus, double bond Cl plus. sir इलेक्ट्रॉनचा बॉन्ड तर बॉन्डचा इलेक्ट्रॉन. so many resonating structures. Are you getting this? मग इथे आपण असं करतो, this is what we have. Cl काय लिहिणार, सॉरी, दिस बॉन्ड विल बी here. अगेन आहे त्या पूर्व पदावर इलेक्ट्रॉन्स गेले. मग स्ट्रक्चर 2, स्ट्रक्चर 3, स्ट्रक्चर 4 है ना, स्ट्रक्चर 5 है ना. So many structures. The real structure of chlorobenzene, that is a resonance hybrid. It is tak. Ringa. This is Cl. This is resonance hybrid. Right? Now next one. What is resonance energy? Resonance energy or resonance stabilization energy. Resonance energy or resonance stabilization energy. तुम्हाला मी ऍक्च्युअल स्ट्रक्चर जो आहे, ऍक्च्युअल स्ट्रक्चर ऑफ एनी रेझोनेटिंग स्ट्रक्चर इज द हायब्रिड स्ट्रक्चर. खरा स्ट्रक्चर कुठला आहे, खरा स्ट्रक्चर कुठला आहे, हायब्रिड स्ट्रक्चर. मग हायब्रिड स्ट्रक्चर हॅज द लीस्ट एनर्जी, बरोबर आहे. द लोएस्ट एनर्जी इज द हायब्रिड स्ट्रक्चर. मग इथं निरनिराळे स्ट्रक्चर आहेत, त्यापैकी सगळ्यात लोएस्ट एनर्जीचा एक स्ट्रक्चर उचलायचा. ओके, द डिफरन्स इन एनर्जी बिटवीन द लोएस्ट एनर्जी रेझोनेटिंग स्ट्रक्चर. बघा, लिहू शकता तुम्ही, पॉज करून लिहून घ्या. द डिफरन्स इन एनर्जी ऑफ
द डिफरन्स इन एनर्जी बिटवीन लोवेस्ट एनर्जी रेझोनेटिंग स्ट्रक्चर, ह्यापैकी लोवेस्ट एनर्जी समजा सेकंड्स आहे, त्या लोवेस्ट एनर्जी मधून ह्याची एनर्जी मायनस करायची. हे तर कमीच असणार आहे, कारण ह्या सगळ्यांच्या पेक्षा सगळ्यात कमी एनर्जी कोणाची असते? होय, हायब्रिडची. हायब्रिड पेक्षा सगळ्यात कमी ह्याची आहे म्हणून समजा, ह्यातून हे मायनस करायचं, ह्याची एनर्जी ह्यातून मायनस करायचं. दिस एनर्जी शुड बी सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम दिस एनर्जी. कुठली एनर्जी? सगळ्यात कमी असणारी रेझोनेटिंग स्ट्रक्चर जी आहे, ज्याची एनर्जी सगळ्यात कमी आहे, त्यातून हे मायनस करू. दॅट इज रेझोनन्स स्टेबलायझेशन एनर्जी और रेझोनन्स एनर्जी. कळालं ना? कळालं ना? येस, व्हेरी नाईस. मग आता नेक्स्ट पार्ट जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे सर, अत्यंत महत्वाचा. तो म्हणजे व्हॉट आर द रूल्स टू राईट रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स, है ना? आणि आणखीन काही प्रश्न मी तुम्हाला आता सांगणार आहे, लिहून घ्या आणि उत्तर द्या. बघा, व्हॉट आर द रूल्स फॉर रायटिंग रेझोनेटिंग स्ट्रक्चर, दॅट इज होमवर्क नंबर 1. होमवर्क नंबर 2, प्रश्न असा आहे, 1 सेंटेन्स क्वेश्चन, दॅट इज इफ द नंबर ऑफ रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स इन्क्रीजेस स्टेबिलिटी डॅश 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 डॅश, है ना? तिसरं, समजा इक्विव्हॅलंट स्ट्रक्चर्स आहेत, इक्विव्हॅलंट स्ट्रक्चर्स, इकडचा आणि इकडचा स्ट्रक्चर जर सेम असेल, इक्विव्हॅलंट स्ट्रक्चर असेल, तर स्टेबिलिटी काय होते ते सांगायचं. बघा, 3 प्रश्न देतोय. पहिला प्रश्न काय दिला? हा, यू नो द क्वेश्चन, ऑलराइट. सो मेन questions are, if suppose number of resonating structures increases, what happens to the stability? दुसरं, इक्विव्हॅलंट स्ट्रक्चर असेल तर स्टेबिलिटी कशी असते ते सांगायचं आहे. त्यानंतर ह्याच्याऐवजी सीएलच्या ऐवजी मी इथं OH घेतला, फिनॉल घेतला. फिनॉलचे रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स तुम्हाला लिहून दाखवायचे, फिनॉलचे रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स लिहायचे, बरोबर आहे. त्यानंतर किती होमवर्क आहे? ओके, भरपूर होमवर्क आहे. वाय? 1 day आहे, 2 days वी हॅड गिवन हॉलिडे फॉर केमिस्ट्री ऑर्गॅनिक, आणि ते भरून काढायला पाहिजे ना तुम्ही. तेव्हा इन दिस वन CBSE 12.14 to 12.18 questions in CBSE, 12.14 to 12.18, and then in NCERT 14.18. Okay, these you just see the homework questions. Okay, homework questions from NCERT and from state board. All right. So once you remove the resonance energy from that part, you will understand which questions you have to solve. Are you getting this? Yes. Now tomorrow we will be discussing about resonance effect, plus R, minus R, म्हणजेच plus M, minus M, and last hyperconjugation. Keep enjoying chemistry. Thank you.